नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांचं सक्सेस अकॅडमी मध्ये स्वागत आहे। आपण प्रीवियस लेक्चर मध्ये सम इम्पॉर्टंट रिझल्ट्स ऑफ द मॅथमॅटिकल लॉजिक, त्यालाच आपण स्टँडर्ड लॉज ऑफ द मॅथमॅटिकल लॉजिक आपण स्टडी केलेलं आहे। पहा, ओके, तर काल मी तुम्हाला होमवर्क दिलेला होता। होमवर्क काय दिलेला होता तुम्हाला, हे जे काही 10 लॉज आहेत, हे जे काय बेसिक 10 लॉज जे काय दिलेले आहेत, त्याचा व्यवस्थित स्टडी करायचा आहे। ओके, ते सगळे 10 लॉज आपल्याला तोंडपाठ करायला सांगितले होते। पहा, काय करायला सांगितलं होतं तुम्हाला, इथं तोंडपाठ करायला सांगितलं होतं, पण त्याच्यावर आधारित तुम्हाला काय असणार, इथं बेसिक एक्झाम्पल्स आपल्याला रेफर करायचे आहेत। बेसिक एक्झाम्पल्स आपल्याला रेफर करायचे आहेत। पहा, ओके, तर त्यात ग्रह धरून जातोय मी इथं जे काही 10 लॉज तुम्हाला मी दिलेले होते, ते सर्व विद्यार्थ्यांनी 10 वेळा मी लिहायला सांगितलेलं होतं, लिहिलेलं असाल, बरोबर आहे का? पहा, ओके, आणि ते तोंडपाठ केल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही आहे। पहा, समजलं? ओके, कारण ते 10 लॉज वर आधारित आपल्याला 3 किंवा 4 मार्काचे एक्झाम्पल्स आपल्याला प्रोव्हाइड करायचे आहेत। पहा, ओके, आजचं पण एक्झाम्पल त्यावरच आधारित आहे। पहा, आजचं पण एक्झाम्पल त्यावरच आधारित आहे। ओके, क्वेश्चन काय दिलेलं आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन दिलेलं आपल्याला दिसतं का सगळ्यांना? पहा, क्वेश्चन दिलेलं आपल्याला विदाउट युझिंग द ट्रुथ टेबल, ओके, प्रूफ करायचं आपल्याला तर इथं पी डबल इम्प्लिकेशन क्यू, ओके, इक्विवॅलंट टू पी कंजंक्शन ऑफ क्यू, ओके, डिसजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी, कंजंक्शन निगेशन ऑफ व्हॅल्यू क्यू मध्ये रेफर होईल। पहा, कंजंक्शन निगेशन ऑफ क्यू मध्ये रेफर होईल। पहा, ओके, हे स्टेटमेंट आपल्याला प्रूफ करायचं आहे। पाहता इथं जे स्टेटमेंट आपल्याला प्रूफ करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, पी डबल इम्प्लिकेशन क्यू इक्विवॅलंट टू पी कंजंक्शन ऑफ क्यू डिसजंक्शन निगेशन ऑफ पी कंजंक्शन निगेशन ऑफ क्यू, हे स्टेटमेंट आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, इथं प्रूफ करायचं आहे। पहा, ओके, 3 मार्काला बऱ्याच वेळा विचारलेलं एक्झाम्पल आहे, मार्च 13, त्याचबरोबर मार्च 18 ला 3 मार्काला विचारलेलं एक्झाम्पल आहे। किती मार्काला विचारलेलं एक्झाम्पल? 3 मार्क्स, ओके, 3 मार्काला विचारलेलं एक्झाम्पल आहे। ओके, सोल्युशन काय असणार आहे पाहते इथं, लेट किंवा LHS इज इक्वल टू, मी डावीकडून उजवीकडे शिफ्ट होणार आहे। पहा, LHS इज इक्वल, LHS काय दिलेलं आपल्याला, पी डबल इम्प्लिकेशन क्यू दिलेलं आहे। पहा, ओके, आता पी डबल इम्प्लिकेशन क्यू जर दिलेलं असेल तर कंडिशनल स्टेटमेंट काय येणार आहे पाहते इथं, पी डबल इम्प्लिकेशन क्यू जर असेल, पी इम्प्लिकेशन क्यू, ओके, कंजंक्शन ऑफ इनसाइड द ब्रॅकेट क्यू इम्प्लिकेशन व्हॅल्यू काय असणार इथं, पी मध्ये आपल्याला पहा, क्यू इम्प्लिकेशन पी मध्ये रेफर होईल। पहा, ओके, एक्झॅक्टली इक्वल टू कंडिशनल स्टेटमेंट आपल्याला काय सांगतं, पहा, आठवतं का? पहा, आपण रिझल्ट स्टडी केलेलं आहे, कंडिशनल स्टेटमेंट काय सांगतं आपल्याला, पी डबल इम्प्लिकेशन क्यू जर दिलेलं असेल तर निगेशन ऑफ पी डिसजंक्शन क्यू कंजंक्शन निगेशन ऑफ क्यू डिसजंक्शन ऑफ पी मध्ये आपल्याला रेफर करायचंय। पहा, त्यालाच काय म्हणतो आपण, कंडिशनल स्टेटमेंटचा मी वापर करणार आहे। डबल इम्प्लिकेशन कन्वर्ट टू काय केलेलं आपल्याला, फर्स्ट इम्प्लिकेशन मध्ये मी रेफर केलेलं आहे, आणि इम्प्लिकेशन कन्वर्ट टू काय करणार आहे मी, कंडिशनल स्टेटमेंट कंजंक्शन आणि डिसजंक्शन मध्ये पूर्ण स्टेटमेंट मी काय करणार आहे, तिथं रिप्लेस करून घेणार आहे। पहा, त्यामुळे कुठला लॉ वापरायचा आपल्याला, कंडिशनल स्टेटमेंटचा मला इथं वापर करायचा आहे। पहा, काय सांगतं कंडिशनल स्टेटमेंट, आठवतं का? पहा, काय नाही व्हॅल्यू, कंडिशनल स्टेटमेंट काय सांगतं आपल्याला, निगेशन ऑफ पी डिसजंक्शन काय असणार व्हॅल्यू क्यू, ओके, कंजंक्शन रिमेन सेम नो चेंज, निगेशन ऑफ क्यू डिसजंक्शन व्हॅल्यू पी मध्ये रेफर होईल। पहा, डिसजंक्शन व्हॅल्यू पी मध्ये रेफर होईल। मी पुढे रेफर करणार इथं कंडिशनल, काय रेफर करणार इथं, कंडिशनल लॉचा मी काय केलेलं विद्यार्थी मित्रांनो, इथं वापर केलेला आहे। पहा, ओके, बाहेर आत बाहेर काय दिसतं आपल्याला, कंजंक्शन, दोन फॅक्टर्स दिलेले आहेत, दोन फॅक्टरच्या मधला अल्जेब्रा कुठला कंजंक्शन आहे, पहिल्या ब्रॅकेटनं दुसऱ्या ब्रॅकेटला काय करायचं आपल्याला, मल्टिप्लाय करायचं आहे, त्यालाच काय म्हणतो आपण, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ, त्याला काय म्हणतो आपण, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ म्हणणार आहे। पहा, ओके, एक्झॅक्टली इक्वल टू निगेशन ऑफ पी कंजंक्शन ऑफ इनसाइड द ब्रॅकेट
negation of q disjunction value p madhe apply will okay disjunction remains same no change okay q conjunction of inside the bracket negation of q okay disjunction of value p madhe apply pa kutla law use kelela pa distributive law cha mi vapar kelela hai distributive law cha vapar kelela hai pa okay ha pahila bracket apply will ita बरोबर आहे का पहा ओके आणि हा दुसरा ब्रॅकेट आपल्याला पहा पहिला ब्रॅकेट ना मी काय केलेले विद्यार्थी मित्रांनो दुसरा ब्रॅकेटला काय केलेला आपण मल्टीप्लाय केलेला आहे आणि त्याला काय म्हणतो आपण डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ ओके त्याच्यानंतर परत मला रेफर करावा लागेल परत मी डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ यूज करणार आहे पहा ओके निगेशन ऑफ बाहेर कंजंक्शन आत डिजंक्शन आहे अगेन बाय युजिंग डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ काय करणार आहे पहा निगेशन ऑफ पी कंजंक्शन निगेशन ऑफ व्हॅल्यू क्यू ओके पहिल्या ब्रॅकेट मध्ये पहा ओके डिजंक्शन ऑफ इनसाइड द ब्रॅकेट निगेशन ऑफ पी कंजंक्शन ऑफ व्हॅल्यू काय असणार इथं पी मध्ये आपल्याला पहा ब्रॅकेट कंप्लीट ओके डिजंक्शन ऑफ इनसाइड द ब्रॅकेट सेम पार्ट मी परत निगेशन ऑफ पी न मी आत मल्टीप्लाय करणार आहे इथं निगेशन ऑफ पी न मी आत काय केलेलं इथं मल्टीप्लाय केलेलं आहे तर क्यू कंजंक्शन आत मला मल्टीप्लाय करायचं आहे पहिल्या स्टेटमेंट मध्ये निगेशन ऑफ पी कंजंक्शन मी आत मल्टीप्लाय केलेलं आहे तर दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये सुद्धा क्यू कंजंक्शन ना मला आत मल्टीप्लाय करायचं पहा क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ क्यू ओके डिजंक्शन ऑफ इनसाइड द ब्रॅकेट क्यू कंजंक्शन ऑफ काय असं व्हॅल्यू इथं पी मध्ये रेफर पहा होल ब्रॅकेट कंप्लीट परत काय युज करू केलेलं आपण इथं डिस्ट्रीब्युटिव्ह लॉचा मी वापर केलेला आहे पहा डिस्ट्रीब्युटिव्ह लॉचा मी वापर केलेला आहे पहा विद्यार्थी मित्रांनो समजलं व्यवस्थित ओके आता मला रेफर करायचं इथं कॉम्प्लिमेंट लॉ यूज करायचं पहा कॉम्प्लिमेंट लॉ मला इथं यूज करायचं पहा ओके काय दिसतं आपल्याला कॉम्प्लिमेंट लॉ काय दिसतं पहा दिसतं का सगळ्यांना ओके बोला पी डिजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी असेल तर व्हॅल्यू टी मध्ये रेफर होणार आहे पी कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी जर आलेलं असेल तर व्हॅल्यू कॅपिटल एफ मध्ये रेफर होईल पहा कॅपिटल एफ मध्ये रेफर होईल त्यामुळे मला कुठल्या लॉचा वापर करायचा आपल्याला कुठल्या लॉचा वापर करायचा आहे कॉम्प्लिमेंट लॉचा मी वापर करणार आहे ओके पहिल्या ब्रॅकेटमधला दुसरा पार्ट आणि दुसऱ्या ब्रॅकेटमधला पहिला पार्ट या दोघांमध्ये मला कॉम्प्लिमेंट लॉचा वापर करायचा आहे ओके पी कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी व्हॅल्यू काय रेफर केलेलं आपण कॅपिटल एफ ओके आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ क्यू व्हॅल्यू काय असणार कॅपिटल एफ मध्ये मला रेफर करायचं आहे पहा ओके एक्झॅक्टली इक्वल टू पहिल्या ब्रॅकेटमधली पहिली टर्म रिमेन सेम निगेशन ऑफ पी कंजंक्शन निगेशन ऑफ व्हॅल्यू क्यू ओके डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू काय असणार इथं कॅपिटल एफ ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू किती आलेली इथं कॅपिटल एफ मध्ये रेफर होईल पहा ओके डिजंक्शन ऑफ इनसाइड द ब्रॅकेट ओके ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू काय अप्लाय होईल क्यू कंजंक्शन निगेशन ऑफ क्यू व्हॅल्यू कॅपिटल एफ मध्ये रेफर होणार आहे डिजंक्शन ऑफ इनसाइड द ब्रॅकेट क्यू कंजंक्शन ऑफ व्हॅल्यू पी रिमेन सेम कुठला लॉ वापरलेला आहे आपण कॉम्प्लिमेंट लॉचा मी इथं वापर केलेला आहे पहा कुठल्या लॉचा वापर केलेला आहे आपण कॉम्प्लिमेंट लॉचा इथं मी वापर केलेला आहे पहा समजलं व्यवस्थित कुठल्या लॉचा वापर केला आपण कॉम्प्लिमेंट लॉचा इथं मी रेफर केलेला आहे वापर केलेला आहे पहा ओके आता अगेन मला काय दिसतं पहा डिजंक्शन ऑफ एफ आहे म्हणजेच काय आपल्या इथं सुरुवातीला ह्या पार्टमध्ये ह्या दुसरा जो पार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये मी रेफर करणार इथं कमेडी लॉ यूज करणार आहे पहिला ब्रॅकेट रिमेन सेम नो चेंज निगेशन ऑफ पी कंजंक्शन निगेशन ऑफ क्यू ओके डिजंक्शन ऑफ एफ रिमेन सेम डिजंक्शन ऑफ इनसाइड द ब्रॅकेट काय नारे पाहिजे कमेडी लॉ क्यू कंजंक्शन ऑफ पी ओके डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू एफ मध्ये आपल्याला पहा कुठला लॉ यूज केलेला पहा कम्युटेटिव्ह लॉचा मी वापर केलेला पहा कुठला लॉ यूज केलेला पहा कम्युटेटिव्ह लॉचा मी इथं वापर केलेला पहा ओके एक्झॅक्टली बोललो आता मला सांगा जर ह्या पहिल्या ब्रॅकेटला जर मी पी रेफर केलं आणि इकडचा पण मी ब्रॅकेट मी पी रेफर केलं तर पी डिजंक्शन ऑफ एफ आणि पी डिजंक्शन ऑफ एफ व्हॅल्यू काय अप्लाय होईल पी डिजंक्शन ऑफ एफ बोला व्हॅल्यू काय असणार इथं आयडेंटिटी लॉ मध्ये मी रेफर केलेलं पहा पी डिजंक्शन ऑफ एफ व्हॅल्यू काय असणार इथं गिव्हन स्टेटमेंट रिमेन्स सेम पी डिजंक्शन ऑफ एफ गिव्हन स्टेटमेंट रिमेन्स सेम पी एज इट इज येणार आहे पहा याचा अर्थ आयडेंटिटी लॉचा जर मला इथं वापर करायचा असेल ह्या पूर्ण स्टेटमेंटला मी पी रेफर केलेला आहे एक्झॅक्टली इक्वल टू पी डिजंक्शन ऑफ एफ आयडेंटिटी लॉ काय सांगतो आपल्याला पी डिजंक्शन ऑफ एफ व्हॅल्यू गिव्हन स्टेटमेंट पी रिमेन्स सेम आणि पी कशाबद्दल यूज केलेला पण निगेशन ऑफ पी कंजंक्शन निगेशन ऑफ क्यू रिमेन्स सेम डिजंक्शन ऑफ सेम पार्ट काय नाही इथं
पी कशाबद्दल रेफर करायचं आपल्याला पी डिजंक्शन ऑफ एफ बाय युजिंग आयडेंटिटी लॉ व्हॅल्यू काय असेल इथं पी रिमेन सेम गिवन स्टेटमेंट रिमेन्स सेम गिवन स्टेटमेंट काय दिलेलं इथं क्यू कंजंक्शन ऑफ व्हॅल्यू पी मध्ये आपल्याला पहा यूज काय केला पहा आयडेंटिटी लॉ यूज काय केलेला पहा आयडेंटिटी लॉ आयडेंटिटी लॉचा मी वापर केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो ओके ह्या पूर्ण स्टेटमेंटला मी पी रेफर केलेलं आहे पी डिजंक्शन ऑफ एफ व्हॅल्यू काय असणार गिवन स्टेटमेंट रिमेन्स सेम स्टेटमेंट काय असणार इथं निगेशन ऑफ पी कंजंक्शन निगेशन ऑफ क्यू रिमेन्स सेम सिमिलरली डिजंक्शन रिमेन्स सेम नो चेंज ओके क्यू कंजंक्शन ऑफ पी त्याला म्हणजे मी पी रेफर केलेलं आहे पी डिजंक्शन ऑफ एफ रिमेन्स काय अप्लाय होईल पी येणार आहे म्हणजेच काय आपलं पी म्हणजे काय रेफर केलं आपण क्यू कंजंक्शन ऑफ व्हॅल्यू पी मध्ये आपल्याला पहा कुठला लॉ युज केला आपण कुठला लॉ युज केलेला आपण आयडेंटिटी लॉचा मी वापर केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो ओके आता हेच आपल्याला प्रूफ करायचं आहे जर व्यवस्थित चेक केलं आपल्याला तेच प्रूफ करायचं फक्त काय करावं लागेल आपल्याला कम्युनिटी लॉचा मला इथं वापर करावा लागेल पहा एक्झॅक्टली इक्वल टू ओके क्यू इम्प्लिकेशन सॉरी पी कंजंक्शन ऑफ क्यू कंजंक्शन ऑफ पी ओके डिजंक्शन ऑफ इन्साइड द ब्रॅकेट निगेशन ऑफ पी कंजंक्शन निगेशन ऑफ व्हॅल्यू क्यू मध्ये आपल्याला पहा कुठला लॉ यूज केला पहा कम्युटेटिव्ह कम्युटेटिव्ह लॉचा मी वापर केलेला आहे पहा ओके परत ह्या दोघांमध्ये मी कम्युटेटिव्ह लॉ वापरणार आहे पी कंजंक्शन ऑफ काय असेल तर क्यू ओके डिजंक्शन ऑफ इन्साइड द ब्रॅकेट डिजंक्शन ऑफ इन्साइड द ब्रॅकेट निगेशन ऑफ पी ओके कंजंक्शन निगेशन ऑफ व्हॅल्यू क्यू मध्ये रेफर होईल पहा परत मी कशाचा वापर केला इथं कम्युटेटिव्ह कम्युटेटिव्ह लॉचा मी वापर केलेला आहे आणि हेच आपल्याला प्रूफ करायचं आहे इज इक्वल टू RHS, therefore, LHS is equal value का apply होईल RHS, therefore, काय असणार इथं P double implication Q, equivalent to P conjunction of Q, disjunction of inside the bracket, negation of P, conjunction, negation of value, Q मध्ये apply होईल पहा हेन्स प्रूव्ड समजलं व्यवस्थित कळलं का पहा ओके म्हणजे 10 स्टँडर्ड लॉचा वापर करून 10 स्टँडर्ड लॉचा वापर करून मी काय केलेलं इथं जे स्टेटमेंट तुम्हाला दिलेलं होतं मॅथमॅटिकल स्टेटमेंट जे प्रोव्हाइड केलेलं होतं ते आपण काय केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो इथं सिम्प्लिफाय केलेलं आहे पहा समजलं ओके आता मला तुम्हीच सांगा पाहू जर मला हे 10 लॉज जर मला माहीत नसतील जर मला हे दिलेले 10 लॉज जर मला माहीत नसतील मला सांगा एक्झाम्पल सोडवता येईल का डेफिनेटली एक्झाम्पल अडकणार आहे पहा डेफिनेटली एक्झाम्पल सोडविता येणार नाही सोडविता येणार नाहीये पहा त्यामुळे कंपल्सरी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे लॉग टेब सॉरी जे 10 स्टँडर्ड लॉज मी दिलेले आहे ते मात्र कंपल्सरी सगळ्यांनी पाठ करायला हवेत पाहिजेत पहा ओके सेम टाईपचं अजून एखादं एक्झाम्पल पाहूया पहा आपण सेम टाईपचं अजून एखादं एक्झाम्पल आपण बघूया पहा ओके एक्झाम्पल काय दिलेलं पहा आपल्याला विद्यार्थी मित्रांनो इथं विदाउट युझिंग काय रेफर केलेले पहा विदाउट युझिंग दिसतं का सगळ्यांना विदाउट युझिंग द ट्रुथ टेबल ट्रुथ टेबल ओके प्रूफ दॅट ओके प्रूफ काय करायचं पहा आपल्याला इन्साइड द ब्रॅकेट पीडी जंक्शन ऑफ क्यू पीडी जंक्शन ऑफ क्यू ओके कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी इम्प्लिकेशन इम्प्लिकेशन क्यू ओके इज ए काय यूज करायचं आपल्याला टॅटोलॉजी इज ए टॅटोलॉजी आपल्याला काय करायचं इथं टॅटोलॉजी आपल्याला प्रूफ करायचं आहे पहा काय यूज करायचं आपल्याला इज ए टॅटोलॉजी म्हणजे मिळणार रिझल्ट हा कॅपिटल टी मध्ये यायला पाहिजे आहे त्यालाच काय म्हणतो आपण टॅटोलॉजी म्हणतो पहा आपण समजलं व्यवस्थित ओके विदाउट युझिंग द ट्रुथ टेबल आपल्याला प्रूफ करायचं आहे पहा ओके सोल्युशन काय असणार आहे पहा अगेन 3 मार्काचं एक्झाम्पल आहे विदाउट युझिंगचे जे काही सगळे एक्झाम्पल्स असणार आहेत हे 3 किंवा 4 मार्काला एक्झामला विचारले गेलेले आहेत पहा ओके लेट किंवा हिअर आपल्याला प्रूफ करायचं आहे पहा ओके लेट काय दिलेलं आहे पहा इन्साइड ब्रॅकेट पी डिजंक्शन ऑफ क्यू ओके कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी ओके इम्प्लिकेशन व्हॅल्यू क्यू मध्ये रेफर होईल आता ह्याची मला व्हॅल्यू काढायची आहे ह्याची मला काय करायचं इथं व्हॅल्यू रिसबमिट करायची आहे पहा ओके इन्साइड द ब्रॅकेट कंजंक्शन डिजंक्शन आहे इनसाइड द ब्रॅकेट कंजंक्शन डिजंक्शन आहे पहा यूज काय करणार मग दोन ऑपरेटर जर एकत्र आलेले असतील तर मी रेफर काय करणार इथं डिस्ट्रीब्युटिव्ह लॉचा मला वापर करायचा आहे पहा डिस्ट्रीब्युटिव्ह लॉचा मला वापर करायचा आहे काय सांगतो सांगा पाहू मला डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ काय सांगतो आपल्याला सांगा पाहू इथं युज केलेला आपण रेफर केलेला डिस्ट्रीब्युटिव्ह
लॉ का अप्लाई पहा पी डिजंक्शन ऑफ क्यू कंजंक्शन ऑफ आर इक्वालंट टू पी डिजंक्शन ऑफ क्यू कंजंक्शन पी डिजंक्शन ऑफ आर ओके म्हणजे बाहेरील जी टर्म आहे निगेशन ऑफ पी कंजंक्शन ह्याने मी आतल्या साईडला काय करणार आहे आता इथं मल्टीप्लाय करणार आहे पहा ओके इन्सर्ट वगैरे काय येणार आहे पहा आता इथं P conjunction of negation of value P, okay? Disjunction of inside the bracket Q conjunction of negation of value P madhe aplyal pa bracket complete implication Q remains same implication Q remains same kutla law use kelela pan distributive law cha mi vapar kelela pa kutla law vaparla pan distributive law cha ithe mi vapar kelela okay इनसाइड द ब्रैकेट परत काय दिसतं आपल्याला इनसाइड ब्रैकेट परत काय दिसतं पहा आपल्याला काय दिसतं सांगा पाहू इथं काय दिसतं पहा पी कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी जर दिलेल्या स्टेटमेंटचं कंजंक्शन मध्ये निगेशन जर असेल तर मी कुठला लॉ यूज करतो आपण आठवा लवकर कुठला लॉ यूज करतो आपण कॉम्प्लिमेंट लॉचा मी वापर करणार आहे पहा कॉम्प्लिमेंट लॉ पी कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी कॉम्प्लिमेंट कधी वापरायचं आहे पी कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी दिलेल्या स्टेटमेंटचं निगेशन कंजंक्शन मध्ये यूज केलेलं असेल किंवा डिजंक्शन मध्ये यूज केलेलं असेल तर मी कुठल्या लॉचा वापर करणार इथं कॉम्प्लिमेंट लॉचा मला वापर करावा लागेल म्हणजे हा जो ब्रॅकेट दिलेला आहे ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू काय असणार इथं कॅपिटल एफ मध्ये रेफर होईल पहा एक्झॅक्ट इक्वल टू कॅपिटल एफ ओके डिजंक्शन ऑफ इन्सर्ट द ब्रॅकेट क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी मध्ये आपल्याला पहा ओके ब्रॅकेट कंप्लीट इम्प्लिकेशन क्यू रिमेन सेम कुठला लॉ वापरलेला आपण कॉम्प्लिमेंट लॉचा मी वापर केलेला पहा ह्या ब्रॅकेटच्या वर किती आलेले कॅपिटल एफ मध्ये फिल पहा ओके आता एफ डिजंक्शन आहे आपल्याला पहिल्यांदा स्टेटमेंट लागणार आहे त्यामुळे मी परत कम्युटेटिव्ह लॉचा वापर करून पहिला स्टेटमेंट मी रिअरेंज करून घेणार आहे एक्झॅक्ट इक्वल टू काय येणार आहे पहा इन्साइड द ब्रॅकेट कम्युटेटिव्ह लॉ क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी ओके डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू एफ मध्ये आपल्याला पहा इम्प्लिकेशन क्यू रिमेन्स सेम कुठला लॉ वापरला तिथं कम्युटेटिव्ह लॉचा मी वापर केलेला आहे पहा ओके आता विद्यार्थी मित्रांनो ह्या ब्रॅकेटमध्ये हा जो ब्रॅकेट दिलेला आहे ब्रॅकेटमध्ये इन्साइड ब्रॅकेट जो दिलेला आहे त्याची जर व्हॅल्यू मी जर पी मध्ये रेफर केली तर पी डिजंक्शन ऑफ एफ पी डिजंक्शन ऑफ एफ ओके कुठला लॉ यूज करणार आयडेंटिटी लॉ पी डिजंक्शन ऑफ एफ व्हॅल्यू किती अप्लाय होईल गिवन स्टेटमेंट रिमेन्स सेम ओके आयडेंटिटी लॉ काय सांगतो आपल्याला पी डिजंक्शन ऑफ एफ रिमेन्स काय असेल तर गिवन स्टेटमेंट पी रिमेन्स सेम येणार आहे पहा ओके आता दिलेल्या स्टेटमेंटमध्ये पी स्टेटमेंट काय घेतलेलं आपण पूर्ण ह्या ब्रॅकेटला रेफर केलेलं आहे त्यामुळे ब्रॅकेट काय ना सांगा इथं मग क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी ओके क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी इम्प्लिकेशन व्हॅल्यू क्यू मध्ये आपल्याला पहा कुठला लॉ यूज केलेला आपण आयडेंटिटी लॉचा मी इथं वापर केलेला पहा विद्यार्थी मित्रांनो कुठल्या लॉचा वापर केलेला आपण आयडेंटिटी लॉचा आपण इथं रेफर केलेला आहे वापर केलेला आहे पहा आपण समजलं व्यवस्थित कळलं का पहा ओके आता पुढच्या स्टेपला आता कन्वर्जन करून आपण नॉर्मल स्टेपला रिअरेंज केलेलं आहे पहा नॉर्मल स्टेपला काय केलेलं आपण रिअरेंज मी अप्लाय केलेला आहे ओके आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कशाचा वापर करायचा आहे पहा आता इथं दिसतं आपल्याला इथं काय दिसतं आपल्याला इथं क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी इम्प्लिकेशन क्यू ओके आपण कंडिशनल स्टेटमेंट यूज केलेला आहे सपोज ह्या स्टेटमेंटला जर मी पी रेफर केलं तर पी इम्प्लिकेशन क्यू ओके कंडिशनल स्टेटमेंट काय नाही निगेशन ऑफ पी ओके डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू क्यू मध्ये आपल्याला पहा निगेशन ऑफ पी डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू क्यू मध्ये रेफर होईल पहा समजलं व्यवस्थित ओके क्यू मध्ये रेफर होणार आहे म्हणजेच काय होणार पाहिजे मग एक्झॅक्टली इक्वल टू निगेशन ऑफ इन्साइड ब्रॅकेट पी इज रेफर्ड एक्स एज ए क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी ओके डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू क्यू मध्ये अप्लाय होईल कुठला लॉ यूज केला आपण कंडिशनल लॉचा मी वापर केलेला आहे पहा ओके ह्या स्टेटमेंटला जर मी पी रेफर केलं पी इम्प्लिकेशन क्यू ओके पी इम्प्लिकेशन क्यूचं कंडिशनल स्टेटमेंट काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो कंडिशनल स्टेटमेंट काय येणार इथं पी इम्प्लिकेशन क्यूचं कंडिशनल स्टेटमेंट निगेशन ऑफ पी डिजंक्शन क्यू आणि पी मी कशासाठी कुठला पार्ट यूज केलेला आहे पीचा कुठला पार्ट यूज केलेला आहे क्यू कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी म्हणजे निगेशन ऑफ क्यू कंजंक्शन निगेशन ऑफ
पी डिजंक्शन पुढचं स्टेटमेंट रिमेन्स सेम. क्यू मध्ये रेफर केलं पहा, काय रेफर केलं आपण, कंडिशनल लॉ यूज केलेला पहा आपण. ओके, पुढच्या स्टेपला मी निगेशनचा वापर करणार आहे. एक्झॅक्टली इक्वल टू हा जो निगेशन आहे त्याने मी आतल्या साईडला मल्टिप्लाय करणार आहे. पहा काय नाही व्हॅल्यू, इथं निगेशन ऑफ क्यू कंजंक्शन कन्वर्ट टू अप्लाय विन डिजंक्शन निगेशन ऑफ व्हॅल्यू पी मध्ये रेफर होईल. पहा ओके, ब्रॅकेटचा वापर करतो पहा मी. डिजंक्शन ऑफ क्यू रिमेन्स सेम, वापर कसा केला आपण, निगेशनचा वापर केलेला आहे. कशाचा वापर केला आपण, निगेशनचा मी वापर केलेला आहे. पहा ओके, आता मला सांगा निगेशन ऑफ द निगेशन, निगेशन ऑफ द निगेशन काय आपलं, निगेशन ऑफ द निगेशन, निगेशन गेट अवॉइड, निगेशन मी अवॉइड करणार आहे. पहा ओके, म्हणजेच काय झालं आता, निगेशन ऑफ क्यू डिजंक्शन व्हॅल्यू पी. ओके, ब्रॅकेट कम्प्लीट, डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू क्यू रिमेन सेम. मी वापर काय केला, देता निगेशनचा वापर केलेला. पहा निगेशनचा काय केलेला पण, वापर केलेला आहे निगेशनचा मी. निगेशन ऑफ द निगेशन, निगेशन गेट अवॉइड, निगेशन गेट अवॉइड होणार आहे. पहा ओके, अप्लाय करा आता इथं काय काय येणार पहा, आता इथं रूल्स ऑफ द निगेशनचा मी वापर केलेला आहे. ओके, आता पुढच्या स्टेपला विद्यार्थी मित्रांनो, इथं क्यू आहे, इथं पण निगेशन ऑफ क्यू आहे. मी काय करणार आता विद्यार्थी मित्रांनो, कम्युनिटी लॉचा वापर करून मी क्यू पी क्यू आर मध्ये, म्हणजे पी क्यू मध्ये मी रेफर करणार आहे. पी क्यू मध्ये जर मला रेफर करायचं असेल, पी क्यू मध्ये जर मला रेफर करायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, काय करावं लागेल पहा, मग आपल्याला पी क्यू मध्ये जर मला रेफर करायचं असेल तर गिवन स्टेटमेंट, गिवन जे स्टेटमेंट दिलेलं असेल ते गिवन स्टेटमेंट मी सिम्प्लिफाय करणार आहे. पहा गिवन स्टेटमेंट सिम्प्लिफाय करायचं आपल्याला. ओके, दिसतं सगळ्यांना व्यवस्थित, बोला काय काय येणार आता इथं. मग निगेशन ऑफ, आता हा जो ब्रॅकेट दिसतो आपल्याला तो मी कम्युनिटी लॉ यूज करणार आहे. म्हणजेच काय येणार पहा, एक्झॅक्टली इक्वल टू पी इन साइड द ब्रॅकेट. ओके पी, ओके डिजंक्शन ऑफ निगेशन ऑफ व्हॅल्यू क्यू, डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू क्यू मध्ये आपल्याला पहा कुठला लॉ यूज केलेला आपण, कुठला लॉ यूज केलेला आहे, दिसतं का सगळ्यांना कुठला लॉ यूज केलेला आपण, कम्युनिटिव्ह लॉ, कम्युनिटिव्ह लॉ. ओके, पी डिजंक्शन ऑफ निगेशन ऑफ क्यू इक्वालंट टू, सॉरी डिजंक्शन ऑफ क्यू मध्ये मी कम्युनिटी लॉचा वापर केलेला आहे. आता पुढच्या स्टेपला डिजंक्शन, डिजंक्शन आहे, मी काय करणार इथं दोघांचा ग्रुप अप्लाय करणार आहे. पहा म्हणजेच काय आपल्याला इथं पी डिजंक्शन ऑफ इन साइड द ब्रॅकेट निगेशन ऑफ क्यू, निगेशन ऑफ क्यू डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू क्यू मध्ये आपल्याला पहा कुठला लॉ यूज केला आपण, असोसिएटिव्ह लॉ. कुठला यूज केलेला आपण, असोसिएटिव्ह, असोसिएटिव्ह लॉचा मी वापर केलेला आहे. पहा ओके, परत मी इन साइड ब्रॅकेट मी काय यूज करणार आहात, परत कम्युनिटी लॉ यूज करायचा आपल्याला. पी डिजंक्शन ऑफ इन साइड द ब्रॅकेट क्यू डिजंक्शन ऑफ निगेशन ऑफ क्यू कुठला लॉ यूज केला परत आपण, कम्युटेटिव्ह, कम्युटेटिव्ह लॉचा मी वापर केलेला आहे. ओके, मगाचे सांगितलं मी, जर दिलेल्या स्टेटमेंटचं, दिलेल्या स्टेटमेंटचं, दिलेल्या स्टेटमेंटचं परत पुढे निगेशन असेल तर कुठला लॉ यूज करतो आपण, कॉम्प्लिमेंट लॉचा मी वापर करणार आहे. पहा कॉम्प्लिमेंट लॉ, पी डिजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी व्हॅल्यू काय आपल्याला, कॅपिटल टी मध्ये रेफर होईल. पहा फक्त इथे क्यू दिलेला आहे, क्यू डिजंक्शन ऑफ निगेशन ऑफ क्यू व्हॅल्यू काय असेल, तुम्हाला कॅपिटल टी मध्ये रेफर होणार आहे. पहा ओके, म्हणजे ब्रॅकेटची व्हॅल्यू किती असेल, इथं कॅपिटल टी मध्ये आपल्याला. पहा पी डिजंक्शन ऑफ व्हॅल्यू काय असेल, इथं कॅपिटल टी मध्ये रेफर होईल. पहा ओके, पुढे मी रेफर करणार कुठला लॉ यूज केला आपण, कॉम्प्लिमेंट, कॉम्प्लिमेंट लॉचा मी वापर केलेला. पहा कॉम्प्लिमेंट लॉचा वापर केलेला आहे. ओके, पी डिजंक्शन ऑफ टी, बरा कुठला रूल यूज करणार, इथं कुठला लॉ यूज करणार, कुठला लॉ यूज करावा लागेल आपल्याला, बोला सगळ्यांनी इथं कुठला लॉ यूज करावा लागेल. ओके, आयडेंटिटी लॉचा वापर करायचा आपल्याला, कुठल्या लॉचा वापर करायचा आपल्याला, आयडेंटिटी लॉ. पी डिजंक्शन ऑफ टी व्हॅल्यू काय असेल, इथं कॅपिटल टी मध्ये रेफर होईल. पहा कॅपिटल टी, कुठला लॉ यूज केला पण, आयडेंटिटी, आयडेंटिटी लॉचा मी वापर केलेला. पहा विद्यार्थी मित्रांनो, कुठल्या लॉचा वापर केलेला पण, आयडेंटिटी लॉचा वापर केलेला आहे. एक्झॅक्टली इक्वल टी जर असेल तर कंडिशन काय अप्लाय होईल, इज ए टॅटोलॉजी, म्हणजेच काय आपल्याला देअर फोर्स काय नाही ते व्हॅल्यू, हेन्स मी रेफर करतो पहा इथं हेन्स. ओके, पी डिजंक्शन ऑफ क्यू, पी डिजंक्शन ऑफ क्यू. ओके, कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी, कंजंक्शन ऑफ निगेशन ऑफ पी, इम्प्लिकेशन क्यू. ओके, इज ए टॅटोलॉजी, इज ए कॅपिटल स्टेटमेंट आलेलं आहे, इज ए टॅटोलॉजी, टॅटोलॉजी आपल्याला पहा. ओके, हेन्स प्रूफ, हेन्स प्रूफ, समजलं सगळ्यांना व्यवस्थित. ओके, म्हणजेच काय केलं आपण,
प्रत्येक स्टेपला विद्यार्थी मित्रांनो इथं मार्क काय पहा ओके आणि एक लक्षात घ्या विदाउट यूजिंग द ट्रुथ टेबल जर असेल तर कंपल्सरी तुम्हाला जे लॉज दिलेले असतील ते लॉ कुठला लॉ मी इथं यूज केलेला आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला कंपल्सरी एक्झाम्पल मध्ये रेफर करावंच लागेल. समजले व्यवस्थित ओके. मी टॉटोलॉजी प्रूफ केलं पहा म्हणजे मला 10 लॉज तुम्हाला व्यवस्थित स्टडी करूनच तुम्हाला इथं एक्झाम्पल सोडवावे लागतील पहा. समजलं. सेम फॉर्मॅटमध्ये एक 2-3 एक्झाम्पल्स एखादं दुसरं एक्झाम्पल मी तुम्हाला देणार आहे पहा ओके. आता उद्याच्या लेक्चरला आता जो टॉपिक आपल्याला डिक्लेअर केलेला होता गव्हर्नमेंटनं ओके तो बऱ्यापैकी कम्प्लीट झालेला आहे. त्यातला एकच पॉईंट राहिलेला आहे. कुठला पॉईंट? क्वांटिफायर्स ओके. क्वांटिफायर्स मध्ये आपल्याला 2 टाइपचे क्वांटिफायर्स यूज करायचे आहेत. एक्सटेन्शियल क्वांटिफायर्स आणि कुठला असणार इथं एक्सटेन्शियल क्वांटिफायर्स आणि असणार इथं 2 टाइपचे क्वांटिफायर्स यूज करायचे आपल्याला. युनिव्हर्सल क्वांटिफायर आणि एक्सटेन्शियल क्वांटिफायर्स कळलं का पहा ओके. त्याच्यावर आधारित एक्झाम्पल्स आणि त्याची थेरी आपण उद्याच्या लेक्चरला पाहणार आहोत ओके. टॉपिक मधला जो शेवटचा पॉईंट रेफर केलेला आहे ऍप्लिकेशन ऑफ मॅथमॅटिकल लॉजिक स्विचिंग सर्किट्स हा जो रूल आलेला होता. टॉपिक मधला जो शेवटचा पॉईंट आहे ऍप्लिकेशन ऑफ मॅथमॅटिकल लॉजिक स्विचिंग सर्किट्स ओके. तो जो पार्ट आहे तो जो 25% जो सिलेबस रिड्यूस केलेला आहे त्याच्यामध्ये तो पार्ट विद्यार्थी मित्रांनो कमी केलेला आहे पहा. तो पार्ट काय केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो इथं कमी केलेला आहे पहा ओके. त्यामुळं हवा असेल किंवा वाटत जर महत्वाचं असेल किंवा हे करायचं शिकवायचं असेल तर काही दिवसानंतर तो पार्ट मी रिवाइज लेक्चरमध्ये शिकवणार आहे पहा ओके. म्हणजे टॉपिकमधला एकच पॉईंट आपला शिल्लक राहिलेला आहे. कुठला? क्वांटिफायर्स ओके. देर आर टू टाइप्स ऑफ द क्वांटिफायर्स. एक एक्सटेन्शियल क्वांटिफायर आणि दुसरं युनिव्हर्सल क्वांटिफायर ओके. क्वांटिफायर्स म्हणजे काय आहेत हे उद्याच्या लेक्चरला 5-10 मिनिटं आपल्याला लागणार आहेत ओके. टॉपिक इथं ऑलरेडी आपला कम्प्लीट झालेला आहे पहा ओके. त्याच्यावर आधारित क्वांटिफायरवरच्या आधारित एक्झाम्पल्स आणि त्याची थेरी आपण उद्याच्या लेक्चरला स्टडी करणार आहोत ओके. त्याचबरोबर फर्स्ट सेक्शनमधला जो नेक्स्ट टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो कुठला शिकायचा आपल्याला? व्हेक्टर कॅल्क्युलस. कुठला यूज करायचा आपल्याला? व्हेक्टर कॅल्क्युलस. कळलं का? व्हेक्टर कॅल्क्युलसमधला मी पहिला पार्ट रेफर करणार आहोत. उद्या व्हेक्टर अँड देअर ऍप्लिकेशन्स आपल्याला उद्याच्या लेक्चरला स्टडी करायचं आहे पहा ओके. इंट्रोडक्शन पार्ट अप्लाय होईल उद्या आणि नंतर त्याच्यानंतर बेसिक एक्झाम्पल्स आपले स्टार्ट होतील पहा. समजलं सगळ्यांना व्यवस्थित ओके. तर एखादं दुसरं एक्झाम्पल मी ह्या लॉजवर आधारित तुम्हाला होमवर्कला देणार आहे. ते सोडून ग्रुपवर शेअर करायला विसरू नका ओके. धन्यवाद.